कोविशिल्ड लसीमुळे सध्या चर्चेत असणाऱ्या पुण्यातील सिरम इन्स्टिट्यूटमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून मोठ्या प्रमाणात आगीची लोट दिसत आहे. यामुळे घटनास्थळी लोकांनी गर्दी केली आहे. सिरम इन्स्टिट्यूटच्या मांजरी परिसरातील एका इमारतीस आज दुपारी 2:15 सुमारास आग लागल्याची घटना घडली. या घटनेची खबर मिळताच अग्निशामक दलाच्या मध्यवर्ती केंद्रातील 2 गाड्या तसेच कोंडवा व हडपसर केंद्राच्या 2 अशा 4 गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. तसेच 10 गाड्या व 1 ब्रांटो व्हेइकल अशा 11 गाड्या गेल्या आहेत. सिरम इन्स्टिट्यूटला लागलेल्या आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. BCG लस तयार करण्यात येते त्या ठिकाणी ही आग लागली आहे. पुण्यातील मांजरी भागातील हा विस्तारित प्लॉट आहे. कोरोनाची लस तयार होते तो विभाग वेगळा असल्याचं सांगण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.